महात्मा गांधी आणि गीतकार हे ऐकून कदाचित तुम्ही संभ्रमात पडला असाल, पण हे अक्षरशः खरं आहे. महात्मा गांधी यांनी लिहिलेल्या एका गीताला संगीतकार वसंत देसाई यांनी स्वरबद्ध केलं होतं. ही रेकॉर्ड ग्रामोफोन इंडियानं काढली होती, परंतु चुकीच्या वितरण पद्धतीनं ती रसिकांपर्यंत पोहोचली नाही आणि काळाच्या उदरात गडप झाली. महात्मा गांधी यांनी लिहिलेल्या या गीताच्या रेकॉर्डवर गीतकार म्हणून महात्मा गांधी यांचंच नाव नमूद केलंय. 1969 मध्ये जेव्हा संपूर्ण देशात महात्मा गांधी जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं होत होतं, त्यावेळी ही रेकॉर्ड ध्वनिमुद्रित झाली होती. हे गाणं महात्मा गांधी यांनी कधी लिहिलं होतं याचा शोध घेतला तर स्वातंत्र्यपूर्व काळात जावं लागेल. महात्मा गांधी यांनी हे गाणं लिहिलं नव्हतं, परंतु त्यांनी पाठवलेल्या एका पत्रातल्या ओळीवरून हे गाणं तयार झालं होतं. हा किस्सा स्वातंत्र्य संग्रामाच्या पूर्वीचा आहे. तो काळ साधारणतः 1915चा असावा. सरदार वल्लभभाई पटेल यांची कन्या मनीबेन पटेल लहानपणी महात्मा गांधींना पत्र पाठवत असे. बापू देखील तिच्या पत्रांना आपल्या व्यग्र कार्यक्रमातून वेळ काढून हमखास उत्तर पाठवत असत. एका पत्रात मनीबेन पटेल यांनी गांधीजींना विचारलं, बापू, ईश्वर कोण आहे? तो कसा दिसतो? कुठे राहतो? तो मला कधी भेटेल का? ईश्वर भेटल्यावर मी त्याला काय विचारू? या लहानग्या मुलीच्या निरागस प्रश्नाला पत्रातून उत्तर देताना बापूंनी ज्या भावना व्यक्त केल्या होत्या, त्या भावनेतूनच या गीताची निर्मिती झाली. या गीताच्या निर्मितीचा किस्सा देखील खूप भन्नाट आहे. 1969 मध्ये जेव्हा महात्मा गांधी जन्मशताब्दी सुरू झाली, त्यावेळी महाराष्ट्रात मधुकरराव चौधरी सांस्कृतिक मंत्री होते. ते महात्मा गांधींचे गाढे अभ्यासक आणि गांधी विचारांचे समर्थक होते. तसेच महात्मा गांधी जन्मशताब्दी समितीचे ते कार्याध्यक्ष होते. गांधींची पुस्तकं आणि इतर वाङ्मय शोधताना त्यांना हे पत्र सापडलं. त्यांना ते खूप आवडलं. त्यांनी त्यांचे मित्र आणि संगीतकार वसंत देसाई यांना बोलवून ते पत्र दाखवलं. वसंत देसाई त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सादर होणाऱ्या एक सूर एक ताल या कार्यक्रमाचे प्रमुख होते. सांस्कृतिक मंत्री मधुकरराव चौधरी यांच्या विनंतीला मान देत त्यांनी या गीताला संगीत देण्याचं ठरवलं. मंत्री मधुकरराव चौधरी यांनी बापूंच्या त्या ओळी व्यवस्थित रचून संगीतकार वसंत देसाई यांच्याकडे दिल्या. मन्ना डे या प्रथितयश गायकानं हे गाणं गायलं आणि ही ध्वनिमुद्रिका जन्मशताब्दी वर्षात तयार झाली. गांधीजींनी लिहिलेल्या या गीताचे बोल होते, हे नम्रता के सम्राट. अतिशय मेहनत करून हे गाणं रेकॉर्ड तर झालं, परंतु त्याचं वितरण व्यवस्थित झालं नाही. सरकारी पद्धतीनं काम झाल्यामुळं बऱ्याचशा रेकॉर्ड्स गोदामात पडून राहिल्या. तिथं अक्षरशः त्या खराब झाल्या. लोक देखील हे गाणं विसरून गेले. दुर्दैव इथंच थांबत नाही. या रेकॉर्ड्स कुठल्या तरी मार्गाने चक्क भंगारात आल्या आणि तिथून त्या चोर बाजारात आल्या. या मार्केटमध्ये फिरणाऱ्या दर्दी रसिकांना रेकॉर्डचा शोध लागला आणि त्यांनी तो खजिना संपूर्णपणे विकत घेतला. सोसायटी ऑफ इंडियन रेकॉर्ड्स कलेक्टर्स या संस्थेच्या सुरेश चांदवनकर यांनी या गाण्याला पुन्हा एकदा रसिकांच्या समोर आणलं. 2011 मध्ये सोसायटी ऑफ इंडियन रेकॉर्ड कलेक्टर्सच्या बँगलोर येथील मीटिंगमध्ये या गाण्याचा पुनर्जन्म झाला. सुरेश चांदवणकर सांगतात की मन्ना डे यांना देखील हे गाणं खूप जवळचं आहे, कारण हे गाणं महात्मा गांधी यांनी लिहिलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी लिहिलेल्या गीताला गाण्याचं भाग्य त्यांना लाभलं होतं. जेव्हा 2011 मध्ये मन्ना डे यांना या गाण्याबद्दल कळलं, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं, कारण ते म्हणाले की तब्बल 40 वर्षानंतर माझं गाणं मी पुन्हा ऐकतोय. हे गाणं यूट्यूबवर सुद्धा उपलब्ध आहे. धनंजय कुलकर्णी यांनी हा किस्सा लिहिला होता. या गाण्याची यूट्यूब लिंक आम्ही खाली देत आहोत.